नवी सुरुवात, रोज नवा बेत, रोज नवा बेत मध्ये मी आज तूर डाळचा डाळ कांदा करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, मी तूर डाळ 1 तास अगोदर पाण्यात भिजत घातली होती, थोडीशी मऊ होते म्हणून. आता थोडीशी मऊ झाली आहे, आता शिजायला लागणार आहे. एक 10 मिनिटं शिजली की होईल, भिजत घातली ती चांगली भिजली आहे. कुकरला घातले की पूर्ण राड होत्या, मग ते असं सेपरेट राहत नाही म्हणून वर शिजवून घेणार. आज मी जेवायला नाचणीची भाकरी केली आहे. डाळ कांदा आणि नाचणीची भाकरी कॉम्बिनेशन छान असते. भाकरी झाल्या, आता डाळ कांदा शिजल्यावर फोडणी टाकते. एकदा तूर डाळ शिजायला लागली आहे. मोहरी, जिरे, कडलिंब, थोडीशी हळद, चवी फक्त तिखट. बघा कांदा मऊ झाला, मी घातला त्यावेळी भरलं होतं, आत गेलं म्हणजे कांदा चांगला भाजला गेला. बारीक शिजत राहते ते. आता मी थोडासा उभा कांदा चिरलाय, एकच भाजी आहे म्हणून थोडस चार भजी करणार आहे. थोडेसे जिरे, तिखट, एकदा पडतच मीठ, ओवा थोडासा हातावर चढून, ओवा, थोडीशी कोथिंबीर, डाळ कांदा चालला, अजून थोडस पाणी आटू दे. आता ह्याच्यात डाळीचं पीठ घालणार आणि हे कालवणार आहे. डाळ कांदा काढून घेतला की भजी करायला चालू करणार आहे. तूर डाळीचा डाळ कांदा तयार आहे. घरच्या घरी कमी साहित्यात, काही मसाला नाही, शेंगदाणे, खोबरे काही नाही. तयार झाला, गॅस बंद करते. एकच भाजी आहे म्हणून थोडेसे भजी करायला येते. डाळ कसे काटे आले, तुरीची डाळ तयार झाली. हॉटेलसाठी चव देणारी तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तयार. थोडीशी साईडला भजी केली,
नाचण्याची भाकरी. सॅलड म्हणून कॅरेट आहे आणि कोकंबर आणि कांदा कटरला मी बारीक केले. नाचण्याची भाकरी, कांदा भजी, दही, भात, सॅलड आणि आजचा माझा मेनू तो डाळीचा डाळ कांदा. थँक्यू. आवडत असेल तर लाईक शेअर करा.